माणुसकी मल्टीपर्पज फाउंडेशन मलकापूर जिल्हा बुलढाणा यांच्या वतीने दिला जाणारा राजे शिवछत्रपती प्रेरणा पुरस्कार 2026 साठी आदर्श पत्रकार म्हणून कोल्हापूरचे सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय क्षेत्रातील सक्रिय कार्यकर्ते पत्रकार राजेंद्र ढाले यांची निवड करण्यात आली आहे। माणुसकी मल्टीपर्पज फाउंडेशन मलकापूर जिल्हा बुलढाणा यांच्यातर्फे दरवर्षी देण्यात येणारा हा पुरस्कार तालुका शिक्षक संघ पतसंस्था हॉल मलकापूर जिल्हा बुलढाणा इतर रविवार दिनांक 22 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 12 वाजता एका भव्य समारंभात प्रदान करण्यात येणार आहे। पुरस्काराचं स्वरूप मानाचा फेटा, सन्मानचिन्ह आणि पुस्तक असे। फाउंडेशनच्या निवड समितीने पत्रकार राजेंद्र ढाले यांच्या समाजसेवेतील योगदानाची दखल घेत एकमताने ही निवड केली आहे। विविध सामाजिक चळवळी, सांस्कृतिक उपक्रम आणि लोकसहभागातून जनजागृती यामध्ये त्यांचं लक्षणीय योगदान आहे। मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी।